श्री गणेशाय नमः। अथ श्री पांडुरंग स्तोत्र प्रारंभ। जय जय श्री पंढरीनाथा, भक्तवत्सला रुक्मिणी कांता। तुझी माझा माता पिता, बंधू चुलता गणगोत। इष्टमित्र सखा सज्जन, तुझी माझी संपत्ती धन। रात्रंदिवस करीतो स्मरण, यावी न साधन नेनेची। ऐसे असता कृपानिधी, देह अभिमानची ये संधी। काम क्रोधाची ये बुद्धी, मी त्रिशुद्धी सापडलो। म्हणून इंद्रिये नाहीत स्वाधीन, एकांतीन घडे तुझे चिंतन। आता त्याचे निवारण, करता जगज्जीवन तू एक। विश्वव्यापक तू अनंता, सर्वाठाई तुझी सत्ता। आता निरसून माझी चिंता, निरवी संता निज कृपे। दीनदयाळा जग जेठी, तू पावलासी बहुतांच्या संकटी। अंबरीश बहुत होता कष्टी, उठा उठी धाविनलासी। दुर्वासे दिदला त्यासी शाप, त्यामागे सुदर्शन लाविले सकोप। ऐसे निज भक्तांचे घडप, तू माय बाप पुरविता। अंबरीशाच्या कैवारे देवा, 10 गर्भवास सोसिले तुवा। नाना चरित्रे केशवा, अवतार भावा दाखविसी। संकटी पडता प्रजापती, तेव्हा मत्स्य अवतार धरिला प्रीती। शंका सुरवधोनी सत्वर गती, विधातया श्रुती दिधल्या। कमठ रूप धरुनिया एक वेळ, पृष्ठीवरी धरिला मंदराचळ। 14 रत्ने काढुनी तत्काळ, वृंदारक सकळ तोषविले। मोहिनी रूप धरुणी जान, देवास करविले अमृतपान। ऐसे वर्णिता तुझे गुण, आलासे शीन फणीवरा। हिरण्याक्षय दैत्य भारी, तेने पृथ्वी घेतली खांद्यावरी। तेव्हा सुकर होऊनी श्रीहरी, पावलासी लवलाहे। उर्वी धरुणी दाढेवरी, असुर मारिला रणचत्वरी। ऐसे वर्णिता तुझी थोरी, ब्रह्मकुमरी तल्लीन। हिरण्यकश्यपूने प्रल्हाद गांजिला, तो नाना परी रक्षिला। अग्नी तटाकिती तयाला, दाह अंगान लागेची। समुद्री टाकिती क्रोधे करुण, परित्यासी बुडवू न शके जीवन। मुखे करिता तुझे स्मरण, सर्प दारुण न डंखिती। पर्वताहुनी लोटिता सत्वर, परी सर्वथा न होय चूर। विष पाजिता अति दुर्धर, परी न जाय साचार प्राण त्याचा। हिरण्यकश्यपू पुत्रा लागून, मने तुझ्या नरहरीचे स्थळ कोण। येरू देतसे प्रतिवचन, विश्वभरुनी उरलासे। स्तंभात आहे म्हणे असुर, मनोनी मारिला लत्ता प्रहर। ते प्रगटलासी तू शारंगधर, दैत्य थोर विदारिला। ऐशा परी प्रल्हाद भक्ता, तुवा रक्षिले अच्युता। नरहरी अवतार पंढरीनाथा, घेतला होता त्यासाठी। विनंती करिता आखंडाला, वामन झालासी दीनदयाळा। बळीसी छळुनी तत्काळ, त्याचा द्वारपाल झालासी। रेणुकेच्या कैवारे जान, क्रोधे वधिला सहस्त्रार्जुन। त्रिसप्तके परशुरामे जान, क्षत्रिय पृथ्वीचे मारिले। राज्यी स्थापिले धरामर, स्वजातीचा अभिमान थोर। ऐसा तो रुक्मिणीवर, अति उदार सर्वस्वे।
बंदी पडले सकळ सूरवर, मग घेतला श्रीराम अवतार. निजांगे वधूनी दशकंधर, देव सत्वर सोडविले. सांडूनी जाती कुलाभिमान, तन मन धनेसी आला शरण. तो चिरंजीव करुणी विभीषण, लंका दान दिधली. वसुदेव देवकीच्या उदरी, अवतार घेतला श्रीहरी. नंद यशोदेच्या मंदिरी, नाना परी क्रीडलासी. माती खाता एके दिनी, यशोदा पाहे क्रोधे करुणी. मग अनंत ब्रह्मांडे तिज लागुनी, दाविली वदनी निजलीला. कंस चाणूर निमर्दून, राज्यी स्थापिला उग्रसेन. मग समुद्रात द्वारका निर्मून, वस्ती स्थान पे केले. पांडवासी होता नाना आपदा, त्यासी संकटी रक्षिले गोविंदा. भीमासी होता विषबाधा, त्यासी मुकुंदा रक्षिले. लाक्षागृही पंडुसुत, जळता पळविले विवरात. ऐसा कृपाळू तू लक्ष्मीकांत, पवांडे गर्जत पुराणी. धर्मा घरी तुवा श्रीरंगे, उच्छिष्टे काढिले निजांगे. देखोनी अर्जुनाच्या प्रेम रंगे, घोडी निजांगे धुतली. वाढिता दुर्जनांच्या पंक्तीपटी, तो कंचुकीची सुटली गाठी. द्रौपदी पडली संकटी, तेव्हा जगजेठी स्तविले तुझ. ते समयी तू दीनदयाळा, चतुर्भुज केली द्रुपद बाळा. ऐसा तू घन सावळा, भक्त प्रेमळा सुखाब्दी. एकदाची कौरव अन्न मागती, ते प्रतिपात्री निर्मिली द्रौपदी सती. गांधार लज्जित होऊनी चित्ती, मग पाहती अधोमुखे. धर्मराजे पण हरविला, तेव्हा दुर्योधन संतोषला. सभेस आणली द्रुपद बाळा, काय बोलिला दुर्योधन. वस्त्रे हिरोनी याज्ञसेनी, आताच नग्न दाखवा जनी. संकट जानुनी चक्रपाणी, तुझी विनवणी करीतसे. ऐकून द्रौपदीचे करुणावचन, द्वारकेहून केले धावने. गरुड पवन आणि मन, वेग त्याहून विशेष. दुःशासने फेडिता अंबर, वस्त्रे नेसविलिसी अपार. ऐसे कौतुक शारंगधर, दाविसी थोर निज भक्ता. वनवास कंठिता पांडवासी, तो छळने पातला दुर्वास ऋषी. सत्वर भोजन मागतानिशी, संकट धर्मासी पडियेले. त्या संकटी देवाधिदेवा, द्रौपदीने केला तुझा धावा. मग लवला हे केशवा, रचिली माव अघटित. गंगातीरी द्रौपदी सहित, निर्माण केले पंडुसुत. अन्ने वाढोनिया तृप्त, ऋषी समस्त जेवविले. ऐशी अद्भुत तुझी कीर्ती, व्यासे वर्णिली भारती. तैशा परी रुक्मिणी पती, पावमज प्रती ये वेळी. नक्रे धरिले गजेंद्रासी, ते तुझ स्मरला ऋषिकेशी. मग सत्वर पाऊनी तयासी, सोडविले निज कृपे. जळ प्यावया काननी, तो पारधियाने कोंडिली हरणी. एके दिशी वनवा लावुनी, बाणगुनी लाविला. एके दिशे उभे केले श्वान, एकीकडे पाश घालून. हे देखोनिया हरिण, तुझे चिंतन करीतसे. तिस पावलासी तू वैकुंठनाथ, ससा प्रगटला अकस्मात. तया मागे श्वान त्वरित, पळोनी गेले ते धवा. पारधीसीत ओढिता गुणी, तव ते मोडिले तक्षणी. पाशावरी आला अग्नी, तेने जाळुनी टाकिले. गगनी ओळला मेघराज,
तेने वनवा विजविला सहज, या परी निज भक्तांचे चोज, तू अधोक्षज पुरविता. कपोता कपोती वृक्षावरी, असता व्याध पातला सत्वरी. ससाना सोडिला तयावरी, धनुष्य निज करी ओढिले. तया संकटी देवाधिदेवा, पक्षी करीती तुझ्या धावा. मग सर्परूप धरोनी तेव्हा, पारधियासी डंखिले. चाचरी गेला हातीचा बाण, तेने ससाना पावला मरण. तरुवरी पक्षी दोघे जण, निज कृपेने रक्षिले. तापसिया पारधी बोले पण, चतुर्भुज सावज आणि तो धरुण. देखोनी तयाचे निर्वाण, दिधले दर्शन व्याधासी. कलियुगी बुद्ध अवतार सहज, परी निज भक्तासी बोलसी गुज. ऐसे ते संत महाराज, अभंगी पैज बोलती. पुंडलिकाच्या भेटीसाठी, पंढरीसी आला जगजेठी. नासागरी ठेवूनी दृष्टी, वाट पहासी भक्तांची. नामयाची देखुनी भक्ती, त्या संगे जेविलासी श्रीपती. ज्ञानदेवाची ओढुनी भिंती, दाविली ख्याती चांग देवा. कबीराचे मागी विनिले शेले, जनीचे दळण कांड केले. रोहिदासाच्या उदरी दाविले, यज्ञोपवीत विप्रासी. सावत्याच्या भक्तवत्सला, तुवा खुरपिला स्वहस्ते मळा. चोख्या मेळ्यांसी दीनदयाळा, ढोरे ओढू लागलासी. गोरा कुंभार निज भक्तपुरा, त्याची मडकी घडसी शारंग धरा. दामाजी पंतासी रुक्मिणीवरा, जाऊनी वेदरा रक्षिले. कुर्मदास चरण विरहित, त्याने धरिली भेटीची आर्त. त्यासाठी पायी चालत, लहुळासी त्वरित गेलासी. सेना भक्त बैसला पूजेसी, मनोनी नृपवर कोपला त्यासी. निजांगे नापिक ऋषिकेशी, होऊन रायासी तोषविले. मीराबाई साठी विठ्ठला, पित्याने पाठविला विष प्याला. तो तुवा अमृता समान केला, तू झालासी अधिकारी. रामदासाची भक्ती देखुनी, डाकुरासी आला द्वारकेहुनी. वालभर सुवर्ण घालिता त्यांनी, पारडे उचलोनी वर गेले. आशीर्वाद देता तुळशीदास, उठविले सतीच्या भ्रतारास. धनजाटाच्या शेतास, पेरिले सायासे गोविंदा. नरसी मेहत्याची भक्ती चोखडी, त्यासी द्वारकेची भरसी हुंडी. पुत्राच्या लग्ना लवड सवडी, आलासी तातडी धावनिया. नामदेवाचे कीर्तनी निर्मळ, आवंढ्या नागनाथी फिरविले देऊळ. कर्माबाईस तू घननीळ, खिचडी मागसी निजमुखे. हरिशंकर रूप दावोनी, नरहरी सोनार लाविला भजनी. तुझे पवाडे शारंग पानी, वर्णितावानी कुंठित. मांजरीची पिल्ली मडक्यात होती, आव्यात घालिला सत्वर गती. बाळे आकांत करीती, तो मांजर भोवती फिरतसे. कृशान पेटला बहुत जेव्हा, कुलाल चित्ती समजला तेव्हा. मने पंढरीनाथा देवाधिदेवा, अघटित मावरची आता. अग्नीत पिल्ली न वाचली जर, मी सर्वथा न करी संसार. तेथे पावलासी शारंगधर, भक्त निर्धार देखोनी. खोवोनी पितांबराचे सोगे, कौस्तुभ माळा टाकिल्या मागे. धावोनी आलासी लगबगे, निजांगे दीनदयाळा. पिल्ली होती ज्या भाजनात, ते कच्चे राहिले आव्यात. कुंभार उचलून जो पाहात, तो पिल्ली जिवंत देखिली. ऐसे अघटित रुक्मिणीपती, तुझे चरित्र वर्णिले संती. माझी तो मंदमती, जाणीसी चित्ती दयाळा.
भानुदासासी छळिता रामराव, शूळासी फुटले पल्लव, ऐसे अघटित तुझी माव, विरंची सठाव कळेना. एकनाथाची भक्ती देखोनी, 12 वर्षे वाहिले पाणी, देवपूजेसी गंध उगाळुनी, देसी चक्रपाणी लवलाहे. 13 दिवस उदकात, तुवा उभे राहुनी जळात, तुकोबाचे अभंग बुडविले होते, कोरडे ग्रंथ रक्षिले. बोधला भक्त प्रेमळ दास, त्याचे थोटे ताटास आणिले कनस, रीते पेव भरोनी सायास, कौतुक जनास दाखविले. संतोबा पवाराच्या वचनी, कासव झालासी चक्रपाणी, भिवरे माझी पृष्ठी देऊनी, यात्रा उतरोनी पार केली. निंबराजाच्या खांद्यावरी, मयूरकुंचे ढाळीसी श्रीहरी, दृष्टी देखुनी ते अवसरी, नरनारी तटस्थ. कासे गावचा पठाण, विसोबा सराफ अडविला त्याने, संकट जाणोनी जगज्जीवन, वारिले ऋणतयाचे. ऐसे तुझे भक्त अपार, गणिता बुद्धीस न कळे पार. सागराचे कल्लोळ कोठवर, मोजील नर विवेकी, पृथ्वीवरील तरुवर निश्चिती, त्याचे कोठवर घ्यावी गणती. तैशा तुझ्या असंख्यात विभूती, वर्णिता श्रुती कुंठित. हे संताच्या मुखे करुणी, कीर्तनी ऐकिले चक्रपाणी, त्याचा विश्वास धरुण मनी, तुझे भजनी लागलो. आता समर्थासी उचित, ऐसे करावे माझे हित. उपेक्षा करिसील निश्चित, तरी हासतील संत तुझ लागी. देवा तू ब्रह्मांड नायक, तुझे रोमरंध्री सकळ लोक. तो तू पुंडलिकास देऊनी भाक, उभा सन्मुख तिष्ठसी. ते रूप धरोनिया चित्ती, तुझ आठवितो रुक्मिणीपती. ऐसे ऐकुनिया विनंती, करुणा चित्ती कानये. मज वाटते रूप सगुण, टाकोनी आता जाहलासी निर्गुण. मनोनी ब्रीदाचा अभिमान, सोडिला संपूर्ण ये काळी. का माझे दोष दारुण, भस्मन होती तुझिया स्मरणे. मनोनी निष्ठुर करोणी मन, दिधले टाकून मज लागी. का नीच भक्ती लाविली प्रीती, ध्यानात गोविले श्रीपती. मनोनी न ऐकसी माझी विनंती, ऐसी चित्ती वाटतसे. की ऐसे वाटते मनात, तुझले करे जाहली बहुत. मनोनी निष्ठुर करोनी चित्त, मज निश्चित उपेक्षिले. यात्रा मिळाली अधोक्षजा, की राऊळी मांडिली महापूजा. तेथेची प्रेम लागला तुझा, विसर माझा पडला की संचित माझे वोखटे. जाणोनी तुझला भय वाटे, मग निष्ठुर करुनी मन मोठे. येता वाटे परतलासी, की डोळे झाकून कठीणपण. सोडून देवपणाचा अभिमान, म्हणून विनंती न ऐकून. दिधले टाकून मज लागी, की कलीचे बळ दुर्धर जान. म्हणून न करीसी माझे धावणे, की प्रेमळ भक्ताचे ऐकून कीर्तन. तेथे बैसून श्रवण करीसी, तुझी कीर्ती अद्भुत झाली देवा. मनोनी न ऐकसी माझा धावा, की घडोन नाही आली सेवा. म्हणून देवा मोकलिले, की हा समय अमंगळ जान. म्हणून न करीसी माझे धावणे, की आडवी येऊनी माता रुक्मिणी. तू ते धरून बैसविले, की मी पतित साचार. घडला सकळ दुराचार, सांगता अपराधांचे विस्तार. शिनेल फणीवर व्यर्थची, अंतरसाक्षी तू चैतन्य घन. माझ्या धर्माची जानसी खुन, आताची गुण दोष वारून. भवबंधन निरसावे, तुझिया नामा वाचून जर. अन्य उपाय केले फार, तरी हासती सकळ वैष्णव वीर. मनती निर्धार यासी नाही, कल्पथरू खाली बैसलो जान. तेथे क्षुदित अन्नाविन,
तरी हा शब्द सुरतरु कारण जान संपूर्ण लाविती. का धेनूचे पाडस पय अजेच्या सडाशी चोखू जाय. तरी ती म्हणती बुरट गाय पंढरी राय जानसी तू. तृषा लागता चातकास त्याने मेघाची करावी आस. तेवी संकट पडता आम्हास तुझ सायासे आळवावे. बाळकासी क्षुधा लागता नेटे तेने मातेचे स्तनी घ्यावे झटे. तेवी आम्हास पडता संकटे तेव्हा तुझी वाट पहावी. ना तरी पाडस क्षुदित झाले वनी तेने सायासे धुंडावी हरिणी. तैसे संकटी चक्रपाणी तुझ लागोनी आळवावे. की पतिव्रता इच्छी परमार्थ तरी आपुले पतीचे घ्यावे तीर्थ. तेवी काम क्रोधाती पीडिता बहुत भजन निश्चित करावे. गगनी नक्षत्रे आहेत बहुत परीच कोरासी तोषवी रोहिणी कांत. तेवी आम्हा पतितांचे हित तुझवीन निश्चित कोण करी. बाळकासी क्षुधा लागता मोठी तेव्हा कासव पाहे कृपा दृष्टी. तैशा परी जग जेठी मज हे संकटी रक्षावे. जरी मी वाया गेलो येथ तरी हासे होईल पिशुनात. आता आपणास होईल उचित तैसेच निश्चित करावे. ब्रिदासी बोल लागेल तत्वता तैसे न करी पंढरीनाथा. महिपती चरणी ठेऊनी माथा विनंती अनंता करीतसे. स्वस्ती श्री पांडुरंग स्तोत्र नित्य पठती भाविक नर. निश्चय देखुनी रुक्मिणीवर पूर्वी मनोरथ तयांचे. इति श्री पांडुरंग स्तोत्र संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु.